पाहू शकता किती क्रीमची अशी झालेली आहे। नमस्कार, विशाखा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज आपण 1 वाटी बरबटीपासून भन्नाट अशी नाश्ता रेसिपी पाहणार आहोत। 1 वाटी बरबटी हे मी 8 तास भिजवून घेतलेली आहे। परत हिरवी मिरची, जिरे, मीठ, तेल, हळद, 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि 4-5 तुकडे आल्याचे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर। बरबटी ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया। बरबटी घेतलेली आहे, त्यामध्ये हे 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 आल्याचे तुकडे आणि हिरवी मिरची, 6 मिरच्या टाकलेल्या आहेत, बारीक करून घेऊया। पाहू शकता मी हे 2 चम्मच पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे। हे पूर्ण सारण आपण या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे। त्यामध्ये आता अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच जिरे, कोथिंबीर टाकूया। हे मिक्स करून घेऊया। पुरते मीठ, पाहू शकता आपला आता बॅटर रेडी झालेला आहे। हे गरम केलेलं 1 चम्मच तेल टाकणार आहोत। आता हे मिक्स करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण तयार केलेले बॅटरचे पकोडे तयार करून घेऊया। मस्त हे मंद आचेवर तळून घेऊया। पाहू शकता आपल्या पकोड्याला किती असा छान असा कलर आलेला आहे। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। अशा प्रकारे आपण पूर्ण पकोडे तळून घेऊया। शकता बरबटीपासून आपण बरबटी पकोडा बनवलेला आहे। रेसिपी आवडली असेल तर विशाखा रेसिपी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।